तर मित्रांनो बघा जोरदार पाऊस येलो आणि सगळ्यांनी कॉळी घेतल्या नसल्या कारणान भिजान मेली. रे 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 बघा आमच्या कोकणातला स्विमिंग पूल बघा. हा जागा भारी शोधलं रे. उडी मारू चुळकी मार. पकडा पकडी खेळत नमस्कार ह्यो बुडता बघा. ये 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 मी धरतो ये. अरे ये अरे मेलच पट. तर मित्रांनो सकाळी आपले रवलेले 2 कोपरे आहेत आणि ते लावूचे होते कारण शाळेत कार्यक्रम असल्या कारणाने उशीर झालो खूप. 3:30 वाजत इले आणि माझ्यामुळे बरीचशी माणसं थांबत. कसं म्हणजे अरे शाळेत अजून कार्यक्रम संपलो नाही या मग. शेवटचं कसो ही बघाकडे लावणीक सुरुवात केल्याने चिखल करून दिला पटापट. नाश्ता काय खाता खाऊन खाणार काय खाऊन खाणार किती. वडेपाव म्हणतात त्याचा काय तर काय बघा वडे त्याच्या आवडीचे पाव नावडी. ही मरणा गावलेली ही बघ. अरे वळवळत नुसती पोरा शाळेत आता जेवलेली होती. काय जेवण काय होतं मट्टा होय कसला कोंबड्याचा चाय. मी जेवका थांबला अर्ध टाकूनच 5,000 झालं. अरे मेला 100 मोहन इले माका तो गोडा होता जेवण. गुलाबजाम नाही होते. गर्दी किती भरपूर माणूस होता. हो जेवायला म्हणजे जाणार आहे आणि तो माणूस चांगलो. तो माणूस हा ना म्हणजे तो पुष्पगुच्छ देऊन आमचा सत्कार केल्याने आधी. अगो जेवून इलास तुम्ही नाही किंवा हा आता नाही जेवलास. आता तुमका नव्हता आमका होता जेवण. मी बघा शाळेत ना आत्ताशी येतात. हे आता बोलता कसे काय होता पण शाळेत कार्यक्रम काय होतो विचारता का कार्यक्रम काय होतो म्हणून. कितवीत असतो मग जेवण खाऊन जेवून इला फक्त मराठे म्हणाला. कार्यक्रम काय होतो सांग. मी बरेच जणांका विचारलंय आज कार्यक्रम काय रे मुद्दाम माका माहिती होतं सगळं. कार्यक्रम काय माहित नव्हतं. बसांत एक कळी गाडी होता डॉली. खरं सांग चिमटे गाडी पुढच्या. मी बघतो ही काय करत कॅमेऱ्यातच बघा काय करतात ती. मग जेवून इलास बरोबर. आता सपला किती वाजता. आता सपला किती वाजता तरी पण आता सपला 3 वाजता. मग अरे 4 तास बसा नव्हती एका जागेवर. काय उठत लाडूवर एका होती. पण शनिवार होतो ना गो आज. शनिवार होतो ना मग तू शाळेत गेलं कसा का. गुलाबजाम नव्हते काय गो पेढे होते. ही बघा शेवटचं कोपरं लावला लावचो आणि मांजरेकर कंपनी लावता. ही बघा सगळी चाका लावतोय मी.
बैल परवडले पण ह्यो ट्रॅक्टर परवडत नाही हा. हे बघा मरणाक गावले ठेव. हॅलो खैलो तर सांग मी जाता हा जायते राहते. तशीच वाटत. ही बघा पाऊस इलो आणि हे बघा लावणी लावतात आणि ती बघा 4 जणांची टीम आताकडे ती एकत्र गुळपाट करणारी आहेत. आणि बाकीच्या ती सांभाळून घेणारी नाही होत. हा जावा तुम्ही इकडे. आणि बाकीचे आम्ही मरता इकडे आहोत एलवांडर. हे बघा हे बघा असे मरता. ही बघा कोकणातली शेती चालली आपल्या भात शेती हा आणि विजन शेती हे बघा लावतो. पाऊस विलो मारणाचो माझं. तर मित्रांनो बघा जोरदार पाऊस इलो आणि सगळ्यांनी कॉळी घेतल्या नसल्या कारणान बिजान मेली. रे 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 बघा मित्रांनो ही बघा आज अकडच्या नानांच्याकडची शेती झालेली आहे आणि इकडे लावणी पुरी होणार आज. आणि वडापाव आणूक गेलो रोशन. वडापाव येत आगत तोपर्यंत ते पोरगे आंघोळ करतात मस्तपैकी. दात काढून ठेवले काय माहिती वडापाव. आणि हे बघा पापडीवर सगळे पोरगे नाहतात आंघोळ करतात. हे बघा आणि ही बघा सगळी मजा मस्ती चालली आहे बऱ्याच जणांची. आणि ही बघा भावकरवाडची टीम सगळी आंघोळ करता. ही बघा आणि हे बघा स्विमिंग पूल आमच्या कोकणातला स्विमिंग पूल बघा. हा जागा भारी शोधलं रे. उडी मारू चुळकी मार पकडा पकडी खेळतात. ए शुभ मार मार. ए शुभ माझ्या हातात पाणी दे रे. अरे अरे गाडी घाल का हे मार चुळकी मारी तर बॅटरी लो झाली माझी. म्हणजे बापूस त्याचं सुळकी काढतो बरोबर घराकडे. बुडतस तू हे तू बुडतोय. हे बघा चिखल आणायचो तो कोपऱ्यात तो पटक्कन मारायचं आणलेलं. होय का खाली हा सुळकी. नमस्कार ह्यो बुडताय बघा. ये मी धरतो ये. अरे ये अरे मेलच पट. हे बघा अशी शाळा सुटल्यावर हे पोरगे सगळे आंघोळ करत असतात इथे. आणि ही बघा ही त्यांच्यावर चिखल मारीत असतात दोघा जण. जाऊन दे यांका व्हायरल हो. ती खांदी जर पेचली तो पांढरा वांडर दिलो. पांढरा वांडर ना कोणार राज्य हवी तो गावणारा दिसता साबण लावणार हो. आता सर बघणार हे असे पोहत असतात. हो कैलो हो कोण एका टाका पाणी यात उचलून धरण बक्कन टाकला खाली. तुमचं जातो म्हणून टाका. अरे काही हे का टाका गुळ टाका दे का खाली जाऊन दे. टाक उचलून चला वडापाव खाऊ जाऊया.
ते बाजू काढून ठेवता गो त्यांना बाजू काढून ठेवा. तर आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी लो होता त्यामुळे पॉवर बँक आणलेलो नाही. त्यामुळे चला लावणी आपली पुरी झाली अकडची नानांच्या इसुरली आणि उद्यापासून मग आमच्या तिकडे चालू करणार. तोपर्यंत विनू येतलोच. तू वडा आणू वडापाव आणून गेलेलं की वडात ना आणलं. वडात स्टॉल नवीन झालो ना. हे बघा आज वडापाव मागवलेले आहेत. शेवटा म्हणून मांजरेकरांच्या होय. म्हणजे तुमच्याकडे चिखल दुनिया काय येत नाही असं काय तुमच्याकडे? आमच्याकडे गट्टारी काय गटर आम्ही काय खाणार नाही. बकरो नाही कोंबडा खाणार. अरे तुमका सोयाबीन द्यावी. सोयाबीन का सोयाबीन खातात ना गाडी तुम्ही सोयाबीन खाता. नंतर तुम्ही करा. गो वडापाव खाऊच्या आधी मी एक काम सांगते ताई. प्राजक्ता मागून घेऊचा प्राजक्ता घे आता वडापाव खाल्यावर तरी करा मग काय घे. खाऊन झालं सुद्धा. काकी मन घे काकी. तू आता गाणं म्हणशी म्हणून आम्ही वडापाव मागवले. म्हण काकी माझं ऐकता काकी मन या करा म्हण. त्यांची तरी शांत तुमची तुझी शांत चल. हो माका नाही. तिचू आणि गाण्याचे काही विषयच नाही. तर मित्रांनो आपली नानांच्या दगडची लावणी झाली आणि उद्यापासून आमची तरव वगैरे काढून सुरुवात करणार. तर चला मित्रांनो इथेच थांबूया. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओत. तर उद्यापासून आपण आग्रात तगडे तरव पेरलेलो आणि तो काढला आणि नंतर मग हैसूरले 10-11 कोपऱ्यात ते लावून घेणार. तर चला आता इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय. आज सगळी गडबड होती त्यामुळे शाळेत कार्यक्रम असल्या कारणानं अकडे सगळी तो व्हिडिओ तुमका लेट येणार कारण तो एडिट करू भरपूर वेळ जातलो त्यामुळे. तर चला बाय बाय.